अनंत टी रिफ्रेश हमी। माझे जेवढे उपकार आदित्य ठाकरेंवरती आहेत तेवढे दुसऱ्या कोणावर नाही आहेत, त्यामुळे माझ्यावर बोलायची हिंमत आदित्य ठाकरेंनी करायला नको होती असा टोला केसरकर यांनी लगावला आहे। इंग्रजीमध्ये अशी एक हिंदीमध्ये अशी म्हण आहे की गिदड़ की मौत आती है तो शहर के तरफ भागता है। माझ्यावर बोलण्याची हिंमत खरी तर आदित्य ठाकरेंनी करायला नको होती, कारण माझे जेवढे उपकार त्यांच्यावर आहेत दुसऱ्या कोणावरही नाही आहेत। एक गोष्ट मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की जर ते बोलत असतील आणि ते विशेषतः युनिफॉर्मबद्दल बोलत असतील तर युनिफॉर्मचं जे टेंडर आहे हे 138 कोटीचं होतं आणि ते 11 कोटी रुपये कमीची त्याला ऑफर आलेली आहे। कोणाला जर कुठे पैसे कमवायचे असतील तर त्यांनी ते एस्टिमेट रेटला दिलं असतं। मी महाराष्ट्रातल्या जनतेचा विचार करतो, माझ्या दृष्टीने मुलं प्रिय आहेत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।